हेलो बच्चों, तर ग्रॅव्हिटेशन्स टॉपिकला आपण मे बी मिनिमम 80% टॉपिक संपलेला आहे. तर ह्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण पोटेन्शियल एनर्जी बघितलं, त्यानंतर एस्केप वेलॉसिटी बघितलं, ग्रॅव्हिटेशन पोटेन्शियल बघितलं, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इफेक्टेड ऑन द अर्थ, हाईट अँड डेप्थ, असे वेगवेगळे पार्ट्स आपण बघितले. तर आजच्या लेक्चरमध्ये एक नवीन टॉपिकला सुरुवात करणार आहे. जे काय टॉपिक नवीनच आहेत, म्हणजे ग्रॅव्हिटेशनमध्ये एक नवीन कंटेंटला सुरुवात करणार आहे. त्या कंटेंटचं नाव आहे सॅटेलाईट. सॅटेलाईट म्हणजे काय असते हे आपल्याला पहिल्यांदा डेफिनेशन्स माहीत असणं गरजेचं आहे. सॅटेलाईट हे शब्द ऐकला असाल, ठीक आहे. सॅटेलाइट्स अँड टाइप्स ऑफ सॅटेलाइट्स. सॅटेलाइट इट इज द ऑब्जेक्ट टू रिव्हॉल्व्ह अराउंड द अर्थ. एक अर्थच्या अराउंड रिव्हॉल्व होत असतं त्या ऑब्जेक्टला सॅटेलाइट म्हटलं जातं. विच कॅन रिव्हॉल्व अराउंड कशासोबत फिरत असतं? अर्थसोबत. देन अर्थसोबत काय फिरत असते? अर्थसोबत मून. अँड मून इट इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. म्हणजे मून अर्थसोबत फिरत असते. मून इज नॅचरल सॅटेलाइट ऑफ अर्थ. सॅटेलाइट म्हणजे समजलं असेल, इट इज कुठलेही ऑब्जेक्ट असते जे रिव्हॉल्व करत असते अर्थसोबत, त्याला सॅटेलाइट म्हणतात. अर्थचं सॅटेलाइट आहे असं कन्सिडर करू. जेव्हा ऑल प्लॅनेट्स आर ऑल्सो सॅटेलाइट ऑफ द सन असं देखील म्हणता येतं, ठीक आहे. ऑल प्लॅनेट्स आर ऑल्सो सॅटेलाइट ऑफ द अर्थ. द सॅटेलाइट विच कॅन बी रिव्हॉल्व्ह अराउंड द ऑब्जेक्ट विच कॅन बी रिव्हॉल्व्ह अराउंड द अर्थ, दिस इज कॉल्ड ॲज सॅटेलाइट असणार आहे. आणि मून इट इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ अँड इट कम्प्लीट वन रिव्हॉल्युशन इन 27.3 days. To complete one revolution, in 27.3 days. इतक्या दिवसामध्ये ते एक रिव्होल्यूशन कंप्लीट करते. म्हणजे तिची जी काही टाइम पिरियड ऑफ द सॅटेलाइट ऑफ नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ मून इज 27.3 days. त्यानंतर सॅटेलाइट म्हणजे काय समजलं असेल. आणि अर्थ जे रिव्हॉल्व्ह अराउंड द अर्थ आहे, अर्थला अराउंड रिव्हॉल्व करत असताना त्यांना काय म्हटलं जातं? सॅटेलाइट म्हटलं जातं. सॅटेलाइट इट इज द ऑब्जेक्ट विच कॅन बी रिव्हॉल्व्ह अराउंड द अर्थ अँड मून इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. देन दे कंप्लीट वन रिव्होल्यूशन इन 27.3 days. And now we study the types of satellites. We study the two types of the satellites. One is communication satellites, another is a polar satellite. What are their uses and what is the main definition? What is the main difference between the two satellites? Now start one by one. The first type is communication satellite. Communication satellite. What is the communication satellite? It is also one of the type of satellites we can be used. आणि सॅटेलाइट म्हणजे हे काय करत असतं? अर्थशी रिव्हॉल्व करत असतं. आणि जे यालाच म्हणलं जिओ स्टेशनरी सॅटेलाइट. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज जिओ स्टेशनरी सॅटेलाइट. जिओ स्टेशनरी सॅटेलाइट, त्याला जिओ स्टेशनरी सॅटेलाइट देखील म्हटलं जातं. आणि याचं मेन काम काय आहे? जिओ स्टेशनरी सॅटेलाइट इट्स रिव्हॉल्व अराउंड द अर्थ इन इक्वेटोरियल प्लेन. इक्वेटोरियल प्लेनमध्ये फिरत असतं. इट रिव्हॉल्व्स अराउंड सन इन इक्वेटोरियल प्लेन. रिव्हॉल्व्स इन इक्वेटोरियल प्लेन. इक्वेटोरियल प्लेनमध्ये रिव्हॉल्व करत असते. कम्युनिकेशन सॅटेलाइट इट इज द जिओ स्टेशनरी सॅटेलाइट. त्यालाच आपण म्हटलं जातो जिओ सिंक्रोनियस सॅटेलाइट्स, ठीक आहे.
दीज आर सेम सेन्स अँड ऑफ रोटेशन्स अँड सेम टाईम पिरियड. म्हणजे हे जे काही टाईम पिरियड असणार आहे, एक टाईम पिरियड, सेम सेन्स ऑफ रोटेशन्स अँड सेम टाईम पिरियड. सेम सेन्स ऑफ रोटेशन्स अँड सेम टाईम पिरियड. सेम सेन्स ऑफ रोटेशन. आणि याला अजून एक नाव आहे जे की मी आत्ता सांगितलं, जिओ सिन्क्रॉनियस ऑफ सॅटेलाइट. यालाच म्हटलं जातं, जे काही जिओ स्टेशनरीलाच म्हटलं जातं जिओ सिन्क्रॉनस. स्पेलिंग जिओ सिन्क्रॉनस ऑफ सॅटेलाइट. सॅटेलाइट म्हणजे काय, आणि आपण फर्स्ट टाईप ऑफ द सॅटेलाइट बघितलेला आहे. तर आपण अनदर टाईप ऑफ सॅटेलाइट बघत असताना सेकंड टाईप ऑफ सॅटेलाइट्स, दिस इज द पोलार सॅटेलाइट. काय, पोलार सॅटेलाइट. सॅटेलाइट्स, पोलार सॅटेलाइट्स, ते काय, कम्युनिकेशन सॅटेलाइट अँड पोलार सॅटेलाइट. व्हॉट आर द पोलार सॅटेलाइट्स? हे एक असं आहे की लोअर ऑर्बिटमध्ये फिक्स्ड केलं जातं. अर्थचे रिव्हॉल्व्स, इट फिक्स्ड लोअर ऑर्बिट्स. म्हणजे जास्त लांब नसतं हे, ते एकदम अर्थच्या एकदम जवळ असते, आपण दिसत पण नाही आहे, पण इट इज लोअर. हे जे काय असणार आहे एकदम नियर असणार आहे. जे काही मूनवर वगैरे पाठवण्याचं नाही ते एकदम लोअर टू द. आणि ह्याची जी काही रेंज आहे, म्हणजे अर्थपासून जे काही डिस्टन्स आहे ह्यांचं, ते डिस्टन्स असणार आहे 500 किलोमीटर ते 800 किलोमीटर. 500 किलोमीटर टू 800 किलोमीटर हे का असणार यांचं रेंज असणार आहे. इट इज अ रेंज. कुठंपर्यंत असणार आहे, अर्थ सरफेसपासून ते 500 किलोमीटर अँड 800 किलोमीटर इतका ह्यांचा रेंज असणार आहे. आणि हे कशासाठी यूज केलं जातं? दे यूज्ड टू वेदर फोरकास्टिंग अँड मेट्रोलॉजिकल स्ट्रक्चर पर्पजसाठी वापरलं जातं. मेट्रोलॉजिकल पर्पज किंवा वेदर सांगण्यासाठी हे वापरलं जातं. त्यानंतर हे जी काही टाईम पिरियड आहे, हे टाईम पिरियड 85 मिनिट्स इतका असतो. टाईम पिरियड ऑफ द सॅटेलाइट्स, पोलार सॅटेलाइटची टाईम पिरियड किती असतं आहे? 85 मिनिट इतकं असतं आहे. 85 मिनिट्स. आता आपण काय कॅल्क्युलेट करायचं, जर 85 मिनिट एक रिव्हॉल्यूशन कंप्लीट करण्यासाठी याला जर 85 मिनिट इतका टाईम लागत असेल, तर एका दिवसात किती टाईम लागतो हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. एका मिनिटात किती तास असतात? एका तासात किती मिनिट असतात? देन 60 मिनिट इन अ 1 hours. आणि एका तासात अँड 24 into 60 इतके मिनिट 1 डे असणार आहे. अँड डिवाइडेड बाय 85 केल्यानंतर मे बी 16 टाइम्स किती असणार? 16 टाइम्स इतका ह्याचा रिव्हॉल्यूशन. म्हणजे एका दिवसात हे 16 टाइम्स पर डे करत असते. रिव्हॉल्व 16 टाइम्स पर डेज. ठीक आहे. 8ने डिवाइड केल्यानंतर काय होणार आहे? या ठिकाणी कॅन्सल करायचं आहे. 80 म्हणजे 8ने डिवाइड केल्यानंतर 18 होणार, म्हणजे 16 टाइम्स पर डे. त्यानंतर या ज्या वेदर फोरकास्टिंगसाठी सांगितलेलं वापरलं जातं, त्याचबरोबर काही स्टडीज ऑफ सोलार सिस्टीम स्टडी, ॲस्ट्रॉनॉमिकल स्टडी ऑफ द सोलार सिस्टीमचे जे काही अंतराळवीर असतात त्यांचा स्टडी करण्यासाठी हे वापरलं जातं. त्याचबरोबर याचं जे काही युजेस केलं जातं, याचं युजेस अनदर. आणि या ठिकाणी काय केलं जातं? कॅमेरा फिक्स केलं जातं बिकॉज टू स्टडी ऑफ द सोलार सिस्टीम्स. नाव रिव्हिजन टाइम्स. आपल्याला कळलं की सॅटेलाइट्स म्हणजे काय आणि 2 टाईपचे सॅटेलाइट आपण बघितलेलं आहे. एकदम सिम्पल आहे, नॉर्मल. त्यामुळे जास्त टाईम न घेता 1 मिनिटात आपण काय करायचं? रिव्हिजन करायचं. सॅटेलाइट म्हणजे काय? एक असे ऑब्जेक्ट जे अर्थचे सराउंडिंगला रिव्हॉल्व होत आहे त्यांना सॅटेलाइट म्हटलं जातं. मून इट इज अ नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. देन इट कॅन बी कंप्लीट द 1 रिव्हॉल्यूशन्स इन 27.3 days.
Now we can study the types of the satellites. The first type is communication satellites and another is the polar satellites. What are the communication satellites is also called as geostationary satellites, and the name of another is this. It can be revolves around the earth in the equatorial planes, and it is the same sense of the rotations and same time periods. Then it is the communication satellites, and another types of the satellite, it is the polar satellite. It can be fixed in the lower orbits from lower orbits of the earth, or it is the lower distance, range of the distance is minimum. That's like 500 kilometer to 800 kilometer. It is the range of the polar satellites, and these polar satellites are also used for the weather forecasting and any another purposes. This is also used for, it is used astronomical uses and study of polar situations. The time period of the polar satellites is, the time period of polar satellite is 85 minutes. The take of polar satellites is 85 minutes to complete the one revolutions around the earth, and it can be also all are revolves in the circular orbits. Then if the one revolution complete in 85 minutes, then they can be complete the 16 rotations in one day, and they also have the one another benefits because they use a camera or the fixed camera. Then another is next lecture we can be study the projection of satellite कसे फिरत असतात अर्थ सोबत आणि त्यांना किती वेलॉसिटी लागते, त्याचबरोबर हॉरिझॉन्टल वर्टिकल वेलॉसिटी, त्याचबरोबर अनदर कुठली वेलॉसिटी म्हणजे हॉरिझॉन्टल वेलॉसिटी लागत असते, हे तुम्हाला एक छोटंसं हिंट दिलेलं आहे नेक्स्ट लेक्चरसाठी. ठीक आहे, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये काय बघणार आहे, प्रोजेक्शन्स ऑफ सॅटेलाइट.